असत प्रभू. सो भक्ती विनोद ठाकरजीन बरेला आणि गीतावळी आणि बुकातून अडॉप्ट केला बेंगाली लँग्वेज रस्सा. हरे Yes, कृष्ण yes. प्रभू, दंडवत प्रणाम प्रभू. Hare हरे कृष्ण. Hare Krishna, Pranam Mataji, Hare Krishna. Happy पुरुषोत्तम मास टू एव्हरीबडी आणि सगळ्यांक पुरुषोत्तम व्रताचे सगळ्यांक शुभेच्छा. होप एव्हरीबडी इज डुईंग द व्रता इन वॉट एव्हर कॅपॅसिटी दे आर प्लॅनिंग. आय विल स्टार्ट माताजी. आय विल सिंग फर्स्ट माताजी. हांव फर्स्ट सिंग करता मागीर ट्रान्सलेशन रियलायझेशन वी कॅन शेअर. ओके माताजी. हरे कृष्ण. ओके. So this Jiv Jago is sung by written in Gitavali by Bhakti Vinod Thakur. So I will try my best. Mataji, Hare Krishna. Jiv jago, Gaura Chand bole, ko to nidra jao maya, पिशाचेर कोले. जीव जागो गौरा चांद बोले, को तो निद्रा जाओ माया पिशाचेर कोले. भजी बोलिए ऐसे संसार भीतरे, भूलिया रोहिले तुम्ही अविद्यार भारे. तुमार लोईते आम्ही होईनु अवतार, आम्ही बिना बंधु आरा केयाचे तोमार. जीव जागो गौरा चांद बोले, को तो निद्रा जाओ माया पिशाचेर कोले. एनेची अशुद्धी माया नसीबारो लागी, हरि नाम महामंत्र लाओ तुम्ही मागी. भक्ती विनोद प्रभु चरण परिया, से हरि नाम मंत्र लोयो मागिया. जीव जागो गौरा चांद बोले, को तो निद्रा जाओ माया पिशाचर कोले. जीव जागो गौरा चांद्र बोले. हरे कृष्ण माताजी. हरि हरि बोल. जय श्री प्रभुपाद की जय. सो थँक्यू माताजी फॉर गिविंग मी एन ऑपॉर्च्युनिटी एंड सकळ जॉईन जालें ती. तर हें जें आज सिंग केलें मिगेल स्वताच रियलायझेशन स्टार्ट कर. आय विल से माय रियलायझेशन. I have gone around 4-5 times for Navdeep Parikrama in Mayapur. So morning antu when the parikrama starts from different every day the location changes. तर सकाळी फर्स्ट हेंच सिंग करतात. हे सिंग करता गांवांतू द म्हणजे परिक्रमा गौरनीतायेचे आणि सकाळी कीर्तन करता वता ती. हे फर्स्ट हे सिंग करतात मॉर्निंग. जीव जाग हें मस्त म्हणजे प्रिय आशिल्लें श्रील प्रभुपादालें. आणि ऑल्सो हिज होलिनेस गोपाल कृष्ण गोस्वामी महाराज यूज टू ऑल्सो लायक दीस आनी तांकां खूब प्रिय आशिल्लें. तर आमी आज अंडरस्टँड करुया हाजें कितलें इम्पॉर्टंट आसा. आतां हें पुरुषोत्तम मास चलता आसा, तर हातूंत आमी कितले अदीक तितलें महामंत्र केलें इतलें लायक सगळ्यांक गोत आसा. आनी हांगा हें तूं गौरांग महाप्रभून आमकां सगळ्यांक हें सांगलां की तुमी हें जें न्हिदलें ती म्हळ्यार हू आर स्लिपन हांतू यू वेकअप. आनी म्हळ्यार ही इज रिपिटेडली टेलिंग की वेकअप स्लिपींग सोल्स, वेकअप स्लिपींग सोल्स. म्हळ्यार कितले वेळ तुमी निद्दांत आसा हे मायाच्या इल्युजनांतू, तर हांतू दाखून तुमकां भायर येवका. तर हें मस्त इम्पॉर्टंट आसा. म्हळ्यार देव स्वता आमकां ही वॉन्ट्स अस टू गेट आउट ऑफ दीस इल्युजन. हें माया दाखून तांकां भायर वचपाक म्हणून. आणि सेकंड लायनान सांगता की यू हॅव फॉरगॉटन द वे. तुम्ही म्हळ्यार यू हॅव भुलिये रोयले तुम्ही अविद्या भारे. म्हळ्यार हांगा प्रभुपादान सांगलां की
when a child is in the गर्भांत असता मातालें, the 7th month he is very माझे भितर he is very feeling uncomfortable. आणि गर्भांत असताना then the child cries and he says to the Lord की हांतू देखून जशी हांव भायर येता गर्भ देखून हांव थंय देखून भायर आयल्यार हांव भक्ती करता तुगेले डिवोशन हांव लायफां वता म्हणून. पण जशी चाइल्ड भायर येता ही क्रायज and then the mother hugs the child आणि mother and father and takes care of the child slowly starts to forget and the 3 modes of material nature acts. आणि अशी तर हांगा चैतन्य महाप्रभू is telling that तुम्ही हे विसरू न्हू आणि तू जन्म मृत्यू जरा व्याधून तुम्ही लॉस्ट जालां. तर हांची इलाज कसं नाही, इज टेलिंग आय एम नॉट गिविंग एनी सिंपल इलाज आसा. हांव स्वता आयला तुमकां हांतू देखून सेव करच्यात कर आनी हांव तुमगेलो बंधू. अशी जगन्नाथांत एक फेमस आसा बंधू मोहंती म्हणून. बंधू मोहंती म्हळ्यार द फ्रेंड, ओनली फ्रेंड इज द लॉर्ड अँड देर इज नो अदर फ्रेंड इन दीस वर्ल्ड. आमी म्हणटा ती लॉट ऑफ फ्रेंड्स रिलेटिव्स पण ते सकड देर कसं कसं तांकां मतलब असता. तर द ओनली रियल फ्रेंड इज द लॉर्ड. आणि कसं ताण हाडना, ही हॅज ब्रॉट द मेडिसीन विच वील वाईप आउट द विल्युजन आणि ते आमगे सफरिंगाक आमकां नश्ट करता अशी म्हणटात न्हय. देन देर इज अ स्नेक बाईट. आय डोंट नो इफ एनीबडी हॅज सीन एनी स्नेक बाईट गांवांत. इफ देर इज अ स्नेक बाईट the person immediately he goes into he becomes semi unconscious. तर तशी ताका कसं हर्बल कसं दिलें औषधी then immediately he starts from that senses and he gets up or he gets up. हे महाप्रभून हे हरे कृष्ण महामंत्र एक आमकां दिला. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. तेंची महामंत्र आमकां दिला कलियुगाचें. दीस इज अ इम्पॉर्टंट मंत्र. ताका सकट जणांन चॅन्ट करता आनी स्पेशली भक्ती विनोद ठाकुरान हें औषध घेतलां. इन दीस मेडिसीन ही हॅज टेकन फॉलिंग एट द फीट्स ऑफ महाप्रभू. ताका 7th गोस्वामी सांगता ती अँड ही हॅज टेकन दिस मेडिसीन अँड ही हॅज एक्सपिरियन्स दीस. तर आमकां आमगेले आचार्यांचे फॉलो कर न्हू. आमगे श्रील प्रभुपाद इज मर्सीफूल that he has requested to chant minimum 16 rounds. तर आम्ही ट्राय करू का या पुरुषोत्तम मंथातू to increase our rounds so then we can get more and more blessings of Lord पुरुषोत्तमा आणि महाप्रभूले. तर हांगाच हांव समाप्त करता माताजी. थँक्यू अँड हॅपी चॅन्टिंग टू एवरीबडी आणि आय एम व्हेरी थँकफूल फॉर ऑल द मेंबर्स हू आर कोऑर्डिनेटिंग, स्पेशली मधुरा मंदिकनी माताजी. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. जय कृष्ण प्रभू. दंडोत प्रणाम. थँक्यू सो मच प्रभू फॉर युअर वंडरफुल कीर्तन. आणि तुमगेले एक रियलायझेशन वरे तमते ऍड करून भारी चमकोन आमकां वरे खुशी जाल प्रभू. सो तुमगे ब्लेसिंग्स आसता तो तुमी पद्यांत वरे. सो भारी खुशी जाल प्रभू. हरे कृष्ण. दंडोत प्रणाम प्रभू. अशी मुखासून येवन सेवा दिवका प्रभू तुमी म्हण भगत पूर्ण कोंकणी टिमात कोण हांव तुमकां रिक्वेस्ट करता. तुम्ही तशी सेवा दिता आसा ती संडे तुम्ही केअर घेवचे आमगे संडे प्रोग्राम. सो थँक्यू सो मच प्रभू फ्रॉम बॉटम ऑफ आवर हार्ट. हरे कृष्ण. थँक्यू हरे माताजी. कृष्ण. हरे कृष्ण. तुम्ही ऐकल नव्हे प्रभून किती चंद करून आणि औदार्य देश म्हणून अबुधाबी तुकून जॉईन जाता आसा ती. सो किती चंद कोणी संडे आमगेले शिल्पा हेगडे माताजीले आनी इन्स्ट्रक्शन दिवन हान्नीची पुरा चलिता आसा ती संडेच्या आमगेले चांटिंग सेक्शन पुरा. तशींची आणि तुम्ही ऐकली ती 7th गोस्वामी म्हणता त्या भक्ती विनोद ठाकूरजीने प्रभून किती चंद कोण सांगला. तशींची आमगेले चैतन्य महाप्रभू मुवमेंट्स वरे भक्ती विनोद ठाकूरजीनं म्हळ्यार फुल मन दवरन थ्रूआउट वर्ल्ड वाईड स्प्रेड करता म्हणून परती तांगेले टायरलेसली वर्क केलेलं असं स्वामीनं. सो आम्ही आता नेक्स्ट कीर्तन या पळया आणि नेक्स्ट आम्ही सिनियर डिवोटी प्रभू हिस ग्रेस सुनीला माधव प्रभूजी आणि दुबई दामोदर देश यात्राक बिलॉंग करता ती आणि मधुर योपी म्हळ्यार केवळ अष्टकम सांगता असं नीलकंठ गोस्वामीन बरयला पंचरत्न बुकात म्हणून अडॉप्ट केला संस्कृत रस. प्रभूजी थंय भरती तांगेली सेवा आसता आमगेले डीडी वायन. सो केन्ना आमी थंय प्रोग्राम गेले तेन्ना पळयता ती प्रभू गुंत आसता ती कनी काम करता. साऊंड सिस्टम आसता ती, व्हिडिओ आसता ती, पुरा कडेन आसता ती. हरे कृष्ण प्रभू. दंडोत प्रणाम. तुम्ही हरे स्टार्ट कृष्ण करे प्रभू. हरे कृष्ण. माताजी, आवाज येता क्लिअर?
येस प्रभू, यू आर व्हेरी क्लिअर. ओके, आता प्रभून जे सांगल्याप्रमाणे जे हरे नाम त्याचे प्रभून जे सांगला आता इम्पॉर्टन्स तेकाच कंटिन्यू करून हे हरे नाम कितले मधुर आहा हेजेर आमी आता हे भजन ऐकूया. ओके, हे भजन बरयला नीलकंठ गोस्वामी आणि पंचरत्न त्या बुकान हे भजन आणि आयजकोन आनी व्हेरी फेमस आहा. कारण हे कितें सांगता हे इम्पॉर्टन्स ऑफ द हरे नाम म्हणजे त्याचे इम्पॉर्टन्स कितें आहा ते आमकां ह्या भजनांसून कळटलें. आमी स्टार्ट करूया आता. मधुरं मधुरोऽभ्योऽपि मङ्गलेभ्योऽपि मङ्गलम् पावनम्भ्योऽपि पावनम् हरेर्नामैव केवलम् हरेर्नामैव केवलम् आब्रह्मसंयपर्यन्तम् सर्वमायामया जगत् सत्यं सत्यं पुनः सत्यं हरेर्नामैव केवलम् हरेर्नामैव केवलम् सगुरु सपिता चापि समाता बन्धुओऽपि स शिक्षसेता सदा सुतम् हरेर्नामैव केवलम् हरेर्नामैव केवलम् निश्वासेन निश्वास कदा रुदो भविष्यति कीर्तनीयमतो बाल्या हरेर्नामैव केवलम् हरेर्नामैव केवलम् हरि सदा वसेतत्र यत्र भागवता जना गायन्ति भक्तिभावेन हरेर्नामैव केवलम् अहो दुःखं महादुःखं दुःखं दरं यथा साचार्थभीष्मभक्तत्र हरेर्नामैव केवलम् दीयतां दीयतां कर्णो दीयतां दीयतां वचः दीयतां दीयतां नित्यं हरेर्नामैव केवलम् तृणीकृत्य जगत् सर्वा राजते संकलोपरि सीतानन्दं महाशुद्धं हरेर्नामैव केवलम् मधुरं मधुरोऽभ्योऽपि मङ्गलेभ्योऽपि मङ्गलम् पावनं पावनेभ्योऽपि हरेर्नामैव केवलम् हरेर्नामैव केवलम् हरेर्नामैव केवलम्. ओके, आम्ही आता त्याचा मिनिंग पळूया. Okay, the first one, the more sweeter than all other sweet thing. म्हणजे हे हरिनाम जे इतले आहा की ते जे कितें स्वीटनेस तुम्ही आता कोण म्हणटा की मोव हे सगळ्यात मस्त म्हणजे स्वीट आहा त्याच्यापेक्षा हे हरिनाम आहा पळय हे अधिक मधुर आहा अधिक स्वीट आहा. आता दुसरी गोष्ट म्हणजे ऑस्पिशियसनेस म्हणजे ही गोष्ट ऑस्पिशियस आहा पळय त्याच्यापेक्षा हरिनाम हे गायत जाल्यार सगळें ऑस्पिशियस जाता. ओके, than all other auspicious. Greater purifier. जे आम्ही प्युरिफिकेशन
करता केन्ना केन्ना आचमन करता, ओके, मंत्र गाता. पण जेन्ना हरे कृष्ण महामंत्र गावलो जाल्यार तेज्या पेक्षा आनी प्युरिफिकेशन कांय ना. म्हणून चडशे यज्ञ बी करता पळय जेन्ना इनिशिएशन जाता तेन्ना यज्ञ करता, जावं खुबशे कार्यांक यज्ञ करता. पूण तेज्या नंतर कितें करता आमी महामंत्र गाता. कित्याक तर कांय चुको जाल्या जावं कितें चूक भूल जाल्यार ते प्युरिफाय करून हरे कृष्ण महामंत्र जेन्ना गाता आमी जाल्यार ते सगळें प्युरिफाय करून 100% यज्ञ सफल जाता. सेकंड सांजाचो अर्थ असो की द एंटायर युनिवर्स, ओके, फ्रॉम ब्रह्मा पासून लोअर द ग्रास आहा पळय, इज अ प्रोडक्ट ऑफ इल्युजनरी एनर्जी. ही भगवंताची जी इल्युजनरी एनर्जी टॉप मोस्ट म्हणजे कितें ब्रह्मा थंयसून सकयल पर्यंत आहा पळय ती कंप्लीट भगवंताची इल्युजनरी एनर्जी, ओके, माया. पूण रियलिटीन कितें आहा, रियलिटीन पळयत जाल्यार भगवंताचें नाम हे एकूच रियलिटी आहा, बाकी सगळी माया. ओके, द नेक्स्ट, द पर्सन इज ट्रू प्रॉस्पेक्टर, ट्रू फादर, ट्रू मदर. ओके, म्हणजे जो कोण आता एक ट्रू फादर किंवा मदर आवय किंवा ट्रू फ्रेंड हो कोण आसा, जो आमकां हे हरे नामाच्या बद्दल सांगता की ओके ते महत्व आहा पळय तुजो प्रचार करता, तो आमचो गुड फ्रेंड, तो आमचो गुड फादर, तो आमचो गुड मदर. आमी ताका ट्रीट करूं शकता. कारण हेजो अर्थ कितें की हरे नाम घाल्या नंतर आमी ह्या दुनियासून पार वचूं शकता, की आमच्या अस्तित्व असले पळय थंयसर. आणि ते फक्त हरिनाम आमकां व्हरोंक शकता आनी कांयच ना. म्हणून जो ट्रू फादर, फ्रेंड किंवा मदर हो आमकां जो हरिनामा बद्दल सांगता तो आमचो रियल फ्रेंड. ओके, देर इज नो सर्टनिटी वेन द ब्रथ विल कम. म्हणजे आमचो लास्ट मोमेंट केन्ना येवं शकता ते आमकां खबर ना, केन्ना येवं शकता. ओके, आनी आनी ह्या मटेरियल वर्ल्डासून आमकां केन्नाय वचपाचें लागतलें. ताका लागून आमी कितें करपा जाय, भुरगेपणा पासून चायल्डहूड, द वायज पर्सन ऑलवेज चायल्डहूड, होली नाम हे आहा पळय हरे कृष्ण महामंत्र हो आमी चांट करपाक जाय. थोडे कितें म्हणटा म्हणजे चडशे जाणांचे आमी आतां जेन्ना गोंयांत आयले इस्कॉन ते म्हणटा की भक्ती बिक्ती 60 वर्सां नंतर करपा जाय. आतां तुमी शिकपाक जाय, बरें जॉब करपा जाय, सेट जावपा जाय, ही मेंटलिटी आसा. पूण कोणाकूच खबर ना की आपलो क्षण केन्ना येवं शकता. आयज काल आमी खुबशे पळयता कोविडा नंतर लोक म्हणटा आतां वॅक्सिनाक लागून यंग भुरग्यांक हार्ट अटॅक येता आनी ते मेले वयता. ओके, ताका लागून आमी त्या क्षणान रावंक जायना. प्रॅक्टीस ही आतांच्यानूच सुरवात करूंक जाय. आनी ह्या सांजान सांगता की चायल्डहूड पासून आमी प्रॅक्टीस करीत जाल्यार एट द टायम जेन्ना आमचो अंतकाल, भगवद्गीता अंतकालेच्या मामेव स्मरण मुक्ती कले, जेन्ना आमचो अंतकाल येतलो तेन्ना भगवंताचें नाम आमच्या जिवाचेर येतलें. हरे कृष्णा म्हणून प्राणत्याग करूं शकता किंवा स्मरण येतलें, स्मरण. ओके, जेन्ना केन्ना इतलो पेनफूल आसता पूण डिवोटी जेन्ना प्राणत्याग करता तेंचो चेहरो पळोवंक जाय तुमी, हसमूख आसता. तांकां तो पेन फील जायना, कारण तेंच्यांनी पयलीं पासून ही सेवा भगवंताची केल्ली आसा म्हणून भगवंत तेंची रक्षण करता. ओके, ओके, द नेक्स्ट स्टांजान ते आता हरी इज इटर्नल ड्वेल. तो हरीचें जें नाव आहा इज नॉट डिफरंट, बट हरी आनी म्हणजे कृष्णा आनी हरीचें नाम हे डिफरंट ना. इट इज ट्रुली एक्झॉल्टेड स्पिरिच्युअल एटमॉस्फियर सोल सिंग्स द मूड ऑफ द डिवोशन. आनी हे जेन्ना आमी चॅन्टिंग करता तेन्ना आमचो मूड कसो आसपा जाय, डिवोशनल आसपा जाय. ओके, प्युअर डिवोशन. ओके, And then आनी कितें म्हणटा की नेक्स्ट स्टांजान तेजें एक्सप्लेनेशन आहा केन्ना केन्ना आमी सॉरो अहो दुःखम म्हणजे दुःखान दुःख आसूं शकता, मोर पेनफूल दॅन द मिजरी ऑफ दीस वर्ल्ड. ओके, केन्ना केन्ना आमी कितें चिंतता की मटेरियल वर्ल्ड अशें आहा की जे डायमंड आहा जो चकचकता, केन्ना केन्ना आमी मिसअंडरस्टँड करता की ग्लासाचो पीस जो कुडको आहा पळय ताकाच आमी डायमंड समजता. ओके, तशेंच हे हरिनाम एक्चुअली इज मोर पॉवरफुल दॅन द डायमंड. पूण आमी कित्याक भौतीक जगान आसल्या कारणान आमी तेजेर चड फोकस दिना. आमी मटेरियल वर्ल्डान आयज म्हाका हें करपा जाय, तें करपा जाय, तें करपा जाय. इट्स लायक अ पीस ऑफ ग्लास, वी गिव्स इम्पॉर्टंट टू द पीस ऑफ ग्लास. म्हणून तेज्या पेक्षा इम्पॉर्टंट कितें आहा, हे हरिनाम इज लायक अ डायमंड. वी शूड हियर अगेन एंड अगेन. आमी कितें आतां
पहिले कृष्ण कॉन्शियस येताना आम्ही कितें जाता खंयच्या पिक्चराचे सॉंग आयकताले गाडयेन वयताना जावं बसीन वयताना तेच व्हडले म्युझिक घालून लावड आनी देन वी ऑल्सो थिंक दॅट ओके वी आर द शाहरुख खान अँड दिस अँड दॅट लायक अँड वी टू सिंग दॅट पुढे एकदा कृष्ण कॉन्शियसन येयल्यानंतर आमकां रियल इम्पॉर्टन्स कितें आहा तें कळ्ळें. भक्तिविनोद ठाकूर ओके हेचे भजन किंवा असे खुबशे जाणांनी भजन बरयल्लें आहा इस्कॉनान. त्यांची भजनाचो इतलो मिनींग आनी पावरफुल की ते इवन आमी गावपाचें तर सोडून आयकल्यार सुद्दां आमचें इंटरनल प्युरिफिकेशन जाता इतलो पावर आहा तें. ओके सो दॅट्स द आमी कितें करपाक जाय वी शूड हियर अगेन एंड अगेन ओके अगेन एंड अगेन परत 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 आमकां हें गावपाक जाय परत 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 आमकां हें आयकपाक जाय. हे परत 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 गायल्यानंतर आणि ऐकल्यानंतर आमचं सगळं प्युरिफिकेशन जातं कारण फायनली कितें एव्हरीथिंग इज देअर इन दिस हरे कृष्ण महामंत्र. आणि हे जे द लास्ट वन द एंटायर युनिवर्स सीम्स लायक इनसिग्निफिकन्स एज अ ब्लेड ऑफ ग्रास. ओके हे जे एंटायर युनिवर्स आहा इवन दो वी थिंक दॅट इज अ बिग व्हडले महायुनिवर्स म्हणजे व्हडले दिसता पूण स्पिरिच्युअल हितून पळयत जाल्यार इट्स लायक अ ब्लेड ऑफ ग्लास कारण इट रिसाइड इन द सुप्रीम ओवर ऑल द स्प्लेंडरस मॅनर द फुल ऑफ सुप्रीमली प्युअर कारण हरिनाम आहा पळय ते एकदम प्युअर आहा की त्याच्या फुडें आनी कांयच ना. होली नाम श्री हरी अलोन इज एव्हरीथिंग. हे कलियुगान आहा पळय ते हरीचे नांवच सगळें. इवन तेका लागून संत तुकाराम सुद्दां आमकां सांगून गेला की हरी मुखे म्हणा. तेणी आनी काय सांगना तेणी सांगताना सांगला की हरी मुखे म्हणा हरीचें नांव हे तोंडार तुमच्या सदांच आसूं. ओके अशे महान संत इवन पंढरपुराक गेल्या उपरांत सुद्दां थंयसर तुमी पळोवंक शकता आनी थंयसर सायडीक आमचें इस्कॉन टेम्पल आहा. ओके हिज होलिनेस लोकनाथ महाराज तुझे भजन तर तुम्ही ऐकलं असेल. ओके ही सिंग्स अँड देन ही कंटिन्यू विथ महामंत्र. ओके सो इम्पॉर्टन्स ऑफ दिस महामंत्र ह्या सॉंगान सांगलेलें आहा केवलाष्टक आणि म्हणून त्याच्या पुढे आणि काय ना दिस इज अ फायनल दिस इज अ स्टार्ट अँड दिस इज अ एंड. ओके हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभुजी, दंडवत प्रणाम प्रभु. Thank you so much Prabhu for your so beautiful and sweet कीर्तन प्रभू. हे स्वीट असतं तुम्ही निमित्त एक ड्रॉप ऑफ आमका कृष्णान स्वीटनेस केले तुम्ही वॉइस बरे स्वीट असं प्रभू अशी मुखासून तुम्ही येऊन आमका सेवा दिव का कीर्तन सेवा आणि आशीर्वाद कर का तुम्ही असोसिएशन दिव का म्हणून हांव खबरपण कोंकणी तर्फेन तुमका रिक्वेस्ट कर प्रभू. हरे कृष्णा दंडवत प्रभू. All glories to Srila Prabhupada, all glories to Guru Maharaj Mataji, and all glories to all these Vaishnava who has given the opportunity आमका सदाच दितात ते आमका सदाच याद दवरतात लिस्टन दवरतात आम्ही तुमचे आभारी आहात. हरे कृष्ण. थँक यू सो मच प्रभुजी. तुम्ही पुरा हाजी सीनियर्स डिवोटी येऊन असोसिएशन दिता सती हाजी पाय तुटया तुम्ही पुरा जण सगळी एक मंच राहिली ती सो सकनांक दंडवत प्रणाम करा ती तशींची प्रभुनाथ सांगले खंयचे कशी स्वीटनेस मुळे कसं म्हणले प्रभुन सो स्वीटनेस स्वीटेस्ट ऑफ द स्वीटेस्ट इज हरिनाम नमः. हरे कृष्ण मामंत्र चांट कर म्हणून सांगले प्रभुन होय नमः. सो हे पुरा आमगेले कसं नाही आचार्य गण असणं तांगे रिअलायझेशन आणि बरें ती विथ डिवोशन इतल्यान तो एक ह्याच म्हळ्यार पवर आसा तुम्ही ऐकूक असेल भजन पुरा आणि कसं ताजे निमित्त प्युरिफिकेशन वरे जाता आणि तुमगे लायक भक्तीद्वारे स्वीटनेस येता. ओके हरे कृष्णा. तो नेक्स्ट आम्ही कीर्तनीय आपया नेक्स्ट कीर्तनीय सांगू येता सती हिस ग्रेस माधवचरण प्रभुजी वीरा रतकुंज जैन जाता असत आणि येई बारो करुणा करो वैष्णव गोसाई त्या सांगता सती. हरे कृष्ण प्रभू दंड प्रणाम. माधवचरण प्रभुजी हरे कृष्ण. हरे कृष्ण. आवाज येत नाही. वही वही प्रभुजी हरे कृष्ण. अहो पहिले जे ट्रान्सलेशन सांगून घेता हे जे भजन बरयलें आसा नरोत्तम दास ठाकूर आणि वैष्णवाले इम्पॉर्टन्स वैष्णव आणि वैष्णवाला असोसिएशनान कसले फायदे मेळता ते आमकां सांगिल्लें आसा. हे वैष्णव गोसाई कृपा करून आत्ता तरी मिगील वैरी करुणा दाखय तुगेल शिवाय पतित जीवाचे उद्धार करचाक आणि कोण असायचे इतले परम दयाळू कोणी खंय प्राप्त करचाक शकता.
कोणाले आम्ही लागी गेली निमित्त आमगेल पूर्ण पाप दूर जाता असले परम दयाळू खंय आमका प्राप्त करचा शकता. गंगेन तू अनेक वेळेस नाल्यारी नंतर कोणीतरी शुद्ध होऊ शकताची, पण तुमगेले केवळ दर्शनाने पतित लोक पावन जाताची हे तुमगेले महान गुण असत. भगवंत श्री हरी चरणांत अपराध केल्यारी हरिनाम घेतील निमित्त मुक्ती पावताची, पण कोणी तुमगेले चरणांत अपराध केल्यारी ते अपराधांतुरान केन्ना सुटच्या जायना. तुमगेल हृदयांत भगवंत गोविंद सदैव विराजमान असतात आणि ते गोविंद देव म्हणतात की वैष्णव मुगेले प्राण असायचे. तसे जाऊन जन्म जन्मांतरा खाव तुमगेले चरण धुलीचे इच्छा करता. कृपा करून माका नरोत्तम दास ठाकूराक तुमगेले समजून कृपा करा. हे नरोत्तम दास ठाकूर वैष्णवाले चरणांत प्रार्थना करतात. हे पर करुणा कर वैष्णव गोसा, हे पर करुणा कर वैष्णव गोसा, पतित पावन तोमा बिना केहना, पतित पावन तोमा बिना केहना, हर निकटे गेले पाप दूरे जा, हर निकटे गेले पाप दूरे जा, हे मन दयाल प्रभु के बाकोथा पा, हे मन दयाल प्रभु के बाकोथा पा, गंगर परश पहली काष्टाते पाव, गंगर परश पहली काष्टाते पाव, दर्शने पवित्र करा हे तुम्हारा दर्शने पवित्र करा हे तुम्हारा अपराधी हरे हरि नाम, हरि स्थाने अपराधी हरे हरि नाम, तुम स्थाने अपराधे नाही परित्राण, तुम स्थाने अपराधे नाही परित्राण, तुम्हारा हृदये सदा गोविंद विश्राम, तुम्हारा हृदये सदा गोविंद विश्राम, गोविंद कहे ना मोरा वैष्णवा परा, गोविंद कहे ना
मोरा वैष्णव परा प्रतिचन्मे गौरी आशा चरणेर धूली प्रतिजन्मे गौरी आशा चरणेर धूली नरोत्तम करा दयापनारबा नरोत्तम करा दयापनारबा देवर करुणा कर वैष्णव गोसाई पतित पावन तुमा बिन किरना पतित पावन तुमा बिन किरना ये बर करुणा कर वैष्णव गोसाई जय वैष्णव ठाकुर वैष्णव ठाकुर वैष्णव ठाकुर जय वैष्णव ठाकुर की जय नरोत्तम दास ठाकुर की जय हरे कृष्ण हरे कृष्ण प्रभू. हरी बोल प्रभू. इथे चंदकन तुम्ही एक कीर्तन डीप प्रेयरफुल ಮೂಡಾರಿ ಸಂಗಿನಸ್ ಪ್ರಭು वरती खुशी झालाय तशी प्रभू हे स्वामींवरे सेम मूडार बरेल असले तुम्ही वरे इतले मूडारी भारी चंदकन सांगिनस प्रभू पुरा जणाक एक हार्ट टच जाल से माक फील झालंय अशी दुसरे वरे फील जाऊन हांव लेखता. हरे कृष्ण प्रभू दंडोत प्रणाम. अशी तुम्ही केन्ना येता असता ती तशी मुखारसून वरे एक म्हण असल ब्युटिफुल स्वीट कीर्तन समका शिकवून देऊ का प्रभू. तुम्ही आशीर्वाद देऊ का म्हणून असं ना तर पण तुम्ही दंडोत प्रणाम करता मागता. हरे कृष्ण प्रणाम प्रभू. आता पळेल तुम्ही प्रभूजीन कितलेक हार्ट फेल्ट कीर्तन किती छंद कोण सांगले ना नरोत्तम दास ठाकूरजीन फुल जेन्युइन ह्युमिलिटीर बरेल असतं तशींची प्रभून वरे सांगताना वरे इतली ह्युमिलिटी गावन सांगितलं असतं. सो नरोत्तम दास ठाकूरजी लोकनाथ स्वामी महाराजाले आणि लोकनाथ गोस्वामीले आणि निशेषण घेवका म्हणून वरती ह्युमिलिटी पेशन्स सरी एक्स्ट्रा ऑर्डिनरी त्यांनी काम केलं नसतं सर्व केलं नसतं तांकां. सो त्यांची आमी एक ह्युमिलिटी ह्या पद ऐकू का हार्ट घेऊ का सो प्रे कर का कृष्णाले सो खंडित कृष्ण लागता. ओके तुमकां सुनाचे आम्ही सो नेक्स्ट कीर्तन ही आसा ती हरग्रेश जय गौरंगी माताजी पुन्हा तुमच्या जॉईन जाता आसा ती गौरंग बोलीते हबे फुला कशेरीला सांगता आसा ती नरोत्तम दास ठाकूरजीन बरेला प्रार्थना बुक्का तुम्ही अडॉप्ट केला बेंगाली लँग्वेजर असं अशींची माताजी तुम्ही स्टार्ट करीत माताजी. हरे कृष्ण दंडोत प्रणाम. हरे कृष्ण माताजी सगळ्यांके मस्त मस्त धन्यवाद आणि सगळ्यांगी दंडोत प्रणाम करता. हे कीर्तन सांगूक प्रयत्न करता. ट्रान्सलेशन सुरू सांगतो माताजी हांव. हे कीर्तने भितरी नरोत्तम दास ठाकूर श्रील नरोत्तम दास ठाकूर गौरांग महाप्रभू लागी प्रार्थना करताची आणि आम्ही अशी प्रार्थना करू का म्हणून हांव लेखता. तांकां सांगताची गौरांग महाप्रभूले नामस्मरण करतना मिगेल शरीरांतू कंपन रोमांचन जावचे शुभ ಗಳಿಗೆ मिगेल जीवनांतू केद येतले आणि त्यांनी सांगताची हरी हरी म्हणून नाम घेतना मिगेल दोड केद्दना बोर येतले म्हणून नरोत्तम दास ठाकूर या कीर्तने भितरी गौरांग प्रभू लागी प्रार्थना करताची. तशी मुखारसून सांगताची नित्यानंद चंद्राले मर्सी कृपे मिगेल वेरी केद्द दत्तले आणि मिगेल भौतिक जगत्या वेलिये आसक्ती
हे तुच्छ म्हूण म्हाका केन्ना दिसतले म्हणून नरोत्तम दास ठाकूर सांगताचे. तिन्ही स्टांजा सांगताची म्हगेर हृदय परिपूर्ण शुद्ध केन्ना जातले आनी भौतिक विशयासक्ती मोह म्हगेले दुखून दूर केन्ना जातले. तशीच म्हाका वृंदावनांत आशिल्ले राधा कृष्णाले शुद्ध प्रेम म्हाका केन्ना मेळटले अशें म्हूण तांणी कळकळीन प्रार्थना करता आसची. मागीर श्रील रूप गोस्वामी आनी श्रील रघुनाथ गोस्वामी हंगेले पदकमलांत म्हाका श्रद्धे येवन हंगेल कृपेक हांव पात्र केन्ना जातलो. हंगेल कृपेन हांव एक दिव्य जोडी जावन आशिल्ले राधा आनी कृष्णाले दिव्य प्रेम हांव केन्ना समजून घेतलो अशें म्हणून नरोत्तम दास ठाकूर सांगताचे. आनी तांगेले निरंतर प्रेयर आसा की मागीर हांवें केन्नाय श्रील रूप गोस्वामी श्रील हंगेले सगळाले षट गोस्वामी तांगेले लोटस फिटाक हांव नमस्कार करता. म्हाका तांणी इन्स्पिरेशन दिवका म्हणून हांव मागून घेता अशें म्हणून नरोत्तम दास ठाकूर सांगताचे. आता हांव कीर्तन सांगपा प्रयत्न करता माताजी. हरे कृष्णा. नमो महावदान्याय कृष्ण प्रेम प्रदायते कृष्णाय कृष्ण चैतन्य नाम्ने गौरत्विषे नमः. गौरहे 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 गौरहे. श्री कृष्ण चैतन्य प्रभु श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. जय रूप सनातन भट्ट रघुनाथ श्री जीव गोपाल भट्ट दास रघुनाथ. जय निताय गौरांगा जय निताय गौरांगा निताय गौरांगा जय निताय गौरांगो निताय हे गौर हे निताय हे गौर हे. गौरांगा बोलीते हबे पुलक शरीर हरि हरि बोलीते ना ज्ञाने बाबे नीर. गौरांगा बोलीते हबे पुलक शरीर हरि हरि बोलीते न ज्ञाने बाबे नीर.
आका बेनिताच्या दे करुणा हई बे संसार वासना मोरा कबे तुच्छ बे आका बेनिताच्या दे करुणा हई बे संसार वासना मोरा कभी तुच्छ बे गौरांगा बोलीते हबे पुलक शरीर हरि हरि बोलीते ना ज्ञाने बाबे नीर विषय छाड़िया काबे शुद्ध अभिमाना कबे हम हे राबो श्री वृंदावन विषय छाड़िया काबे शुद्ध अभिमाना कबे हम हेरा बो श्री वृंदावन गौरांगा बोलीते हबे पुलक शरीर हरि हरि बोलीते ना याने बाबे नीर रूप रघुनाथा पादे होई बे आकुति कबे हम पूजा बासे जुगल पीरीति रूप रघुनाथा पदे होई बे आकुति कबे हम पूजा बासे जुगल पीरीति गौरांगा बोलीते हबे पुलक शरीर हरि हरि बोलीते न ज्ञाने बाबे नीर रूप रघुनाथा पदे रहो मोरे आसा प्रार्थना करो ये सदा नरोत्तम दास रूप रघुनाथा पदे रहो मोरे आसा प्रार्थना करो ये सदा नरोत्तम दास गौरांगा बोलीते हबे पुलक शरीर हरि हरि बोलीते ना याने बाबे नीर निताय हे गौर हे निताय हे गौर हे निताय हे गौर हे निताय हे गौर हे निताय गौर हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल निताय गौर हरि बोल हरि बोल हरि बोल all glories to Lord Nitai गौरांगा श्रील प्रभुपाद की जय हरे कृष्ण माता जी।
हरे कृष्ण. हरे कृष्णा. जय गौरंगी माताजी. हरे कृष्णा. दंडवत प्रणाम. थँक्यू सो मच माताजी. भरती धन्यवाद तुमका. इतलं हार्ट फेल्ट कीर्तन केल्यानंच तुम्ही भक्ती खुशी झाली माताजी. तुम्ही तातावडी येऊन आमका सेवा दिताची तशींचे आजवरे तुम्ही दिल्यानंच भरती धन्यवाद. भगवत प्रणव कोंकणी माता कोण अशी मुखासून आले तुम्ही चलून देऊ का आमका येऊन आशीर्वाद कर का म्हणून तुम्ही गेले. हा रिक्वेस्ट करतो माताजी. हरे कृष्णा. हरी बोल माताजी. धन्यवाद माताजीने किती चमकवलं. माताजीनं किती चमकवून एक अनेक अमूल्य रत्न नरोत्तमदास ठाकूरजीला एक भजन सांगितलं असतं नवा तुम ಗೊತ್ತशे पूर्व नरोत्तम दास ठाकूरजी चैतन्य महाप्रभूನ असताना नाशिल्ताने चैतन्य महाप्रभूला अपियरन्स भरती पुढे झालेले नरोत्तम दास ठाकूरजी त्यांनी मागे राहिलेले महाप्रभू मागे राहिलेले झाले रे ते एक फेमस पास टाइम असतं कनेक्टेड टू चैतन्य महाप्रभू आणि नरोत्तम दास ठाकूरजी चैतन्य महाप्रभू एक दिवस तो एक्स्टॅटिक कीर्तन करताना एक नमुने फ्युचर प्रेडिक्ट करतात आणि त्यांनी म्हणतात एक नरोत्तम म्हणजे ग्रेटेस्ट डिवोट येता म्हणून तांगेल ते प्रेम असना तांगेल डिवाइन लव ते पद्मान रिवर अनसोण ती तशी इयर्स लेटर केदार नरोत्तम दास ठाकूरजी येतात आणि ते पद्मा रिवर अंत नतात की तांकां ते पुरं प्रेम मेळता चैतन्य महाप्रभूले डिवाइन लव तांकां मेळता तशी एक्सपिरियन्स जाता तांगेले अशी सांगता की तांगेले कॉम्प्लेक्शन मध्ये चेंज जाता म्हणून सांगता ती सो तशी एक्स्टॅटिक डिवोशन तांकां जाता तशी तांगेले फर्स्ट तकून तांणी चैतन्य महाप्रभूले फुल चाइल्डहूड तकून तांगेले एक्स्ट्राऑर्डिनरी अट्रॅक्शन आशिल्लें तांकां तर तशी मुखारसून व्हडली तांणी आमगेले गुरु परंपरान तो वन ऑफ द गुरुज तांणी ओके सो आता लास्ट कीर्तन ऐकूया लास्ट कीर्तन सांगू येता सती आमगेल मध्य हिज ग्रेस संत गोपेश्वर प्रभुजी तांणी दयाल निताय चैतन्य बोले सांगता सती हरे कृष्ण प्रभु दंडोत प्रणाम प्रभु. हरे कृष्ण माताजी. दंड प्रणाम माताजी. ओके माताजी. आओ मीनिंग स्टार्ट करता ए भजन दोयाल निताय चैतन्य हे भक्तवंत ठाकूरान बरयलें आसा गीतावली बुकासून हांव मिनिंग्स हे करता स्टार्ट करचे पयले हांव माफी मागता म्हागेले कस्टमाइज कोंकणीक सो प्लीज एडजस्ट करा म्हाका माफ करा. सो ट्रान्सलेशन फर्स्ट आमी ट्रान्सलेशन करूया मागीर आमी भजन करूया. भक्तवंत ठाकूर म्हणटा की चॅन्टिंग द होली नेम ऑफ दोयाल निताय चैतन्य माय माइंड प्लीज डान्स ओ माय माइंड प्लीज डान्स ओ माय माइंड प्लीज डान्स. तर चैतन्य महाप्रभू म्हणटा आसा की हे दोयाल निताय चैतन्य अशी म्हणल्यार मागील मन जे आसा ते नाचक स्टार्ट जाता ते पुन्हा पुन्हा नाचता आणि आनंदात नाचता राबता दोयाल निताय नाव घेतल्यार नाम स्मरण केल्यार अशी दयाळू कोण आता पुरुषसृष्टीक कोण आसा जेंका मारल्यार ते रिटर्न तुमकां प्रेम दिता भक्ती कृष्ण प्रेम दिता अशी फॉरगिवनेस ना कृष्ण प्रेम दिता रिटर्न आणि हे फक्त नित्यानंद प्रभू करचे येता. तांकां जगाय मगायन तेन्ना मारले तांकां मारले त्यांनी जगाय मगाय रिटर्नान तांकां कृष्ण प्रेम दिले. तर अशी दयाळू व्यक्ती तुमकां पूर्ण सृष्टीक खंय दिसचे जाता. Such a merciful personality as Nityanand Prabhu is not to be found anywhere. He suffers a beating from Jagai Magai and still gives them the love of God. Oh, when your offenses will be vanquished, you will obtain the treasure of love of Godhead. आमगेले अपराध नस जाले मागीर आमकां कृष्ण प्रेम मेळटा. बट कृष्ण चैतन्य महाप्रभू आणि नित्यानंद प्रभूले नामक इतले कृपाळू आसा की नामक ऑफेन्सेस बी तांकां कसले ना ते नाम तांकां घेवचे कसले ऑफेन्स ना. आमी कृष्ण नामा चॅन्टिंग करता आमकां 10 ऑफेन्सेस वी हॅव टू अवॉइड रायट कृष्ण नाम जपचे पयले. सो ते 10 ऑफेन्सेस आमी अवॉइड केले 10 अपराध अवॉइड केल्यार आमकां कृष्ण प्रेम बगी प्राप्त जाता. पण गौरनिताय म्हणल्यार कृष्ण गौरनिताय रूपक इतले मर्सिफूल आसा कृष्ण आनी बलराम इतले मर्सिफूल आसा की तेंगेले नामाक अशी कसले ऑफेन्सेस ना. तांकां इतले जावं की तुम्ही कृष्ण प्रेमाक लागा कृष्णा भक्तीक लागा तेंगेले तेच एक रिक्वायरमेंट आसा. Once you have the taste of the holy name of Krishna, bondage to this world will come to an end. आणि आमगे कृष्ण प्रेमाक रुची लागल्यार आसक्ती लागल्यार आमकां
परत हे बंधनासून आमका सोडून वच्चे होता, आमका संसाराची बंधनासून मुक्ती मिळता. Oh, when there is attachment to the holy name of Krishna, the life of the living being is very easily become successful. आणि हे कृष्ण नाम एक अटॅचमेंट असल्यार एका व्यक्तीले जीवन जे एकदम सफल जाता, आणि ना असल्यार ते तेगेले जीवन फुल व्यर्थ जाता. तर असे व्यक्ती म्हणून चैतन्य भक्तिविनोद ठाकूर सांगतात की चैतन्य महाप्रभू आणि नित्यानंद प्रभू सगळे लोक सांगतात की जसे अंत्य नारायण स्मृती तुमगे लाईफ सक्सेसफुल त्यांना होतात, त्यांना तुम्ही अंत टाइम लास्ट मोमेंट तक तुम्ही कृष्णाक स्मरण करता. तर कृष्णा लास्ट मोमेंट तक भक्तिनाथ ठाकूर म्हणते की राधा आणि श्यामा वृंदावनातले राधा आणि कृष्णाले दर्शन झाल्यावर तुमगेले जीवन सफल जाता. पण हे हे दृश्य हे राधा कृष्णाचे आमका दृश्य त्यांनाच मिळता त्यांना आमका गौरांग प्रभू महाप्रभूले आमका कृपा मिळता. तर हे स्मॉल भजन असा, आणि बट दिस इज हे खूप एकदम स्वीट भजन असं, तर आम्ही हे भजन करचे प्रयास करूया. ओके. দয়াল নিতাই চৈতন্য বলে নাচ রে আমার মন, দয়াল নিতাই চৈতন্য বলে নাচ রে আমার মন, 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 দয়াল নিতাই চৈতন্য বলে নাচ রে আমার মন, দয়াল নিতাই চৈতন্য बोल नाच रे अमर मन, दयाल तो नाई है मार के प्रेम दे, दयाल तो नाई है अपराध दूर जाबे पाबे प्रेम धन, अपराध दूर जाबे पाबे प्रेम धन, विचार तो नाई है ओ नाम अपराध, विचार तो नाई है कृष्ण नामे रुचि हा बेगुची बेबंधन, कृष्ण नामे रुचि हा बेगुची बेबंधन, दयाल निताई चैतन्य बोले नाच रे আমার मन, दयाल निताई चैतन्य बोले नाच रे আমার मन, अनुराग तो होइबे, अनुराग तो होइबे कृष्ण नामे, अनुराग तो होइबे अनायासे सफल हाबे जीवेरा जीवन, अनायासे सफल हाबे जीवेरा जीवन, जीवन तो मीचे है, जीवन तो मीचे है कृष्ण रति विना, जीवन तो मीचे है वृंदावन राधा श्यामर पाबे दर्शन, वृंदावन राधा श्यामर पाबे दर्शन, गौरा कृपा हाले है, गौरा कृपा हाले है, गौरा कृपा हाले है, गौरा कृपा हाले है, वृंदावन राधा श्यामर पाबे दर्शन, वृंदावन राधा श्यामर पाबे दर्शन, दयाल निताई चैतन्य बोले नाच रे আমার मन, दयाल निताई चैतन्य बोले नाच रे আমার मन, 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 दयाल निताई चैतन्य बोले नाच रे আমার मन, दयाल निताई चैतन्य बोले नाच रे আমার मन, दयाल निताई चैतन्य बोले नाच रे আমার मन. श्री नित्यानंद प्रभु की जय, गौरंग महाप्रभु की जय, भक्तिनाथ ठाकुर की जय, शिला प्रभुपाद की जय, समस्त भक्तवृंद की जय. हरे कृष्णा. थैंक यू संत माता जी, थैंक यू. हरे कृष्ण प्रभू जी, संत गोपेश्वर प्रभू जी की जय. प्रभू शिला जी प्रभुपाद की हे जय. जॉयफुल कीर्तन किती छंद कोण तुम्ही सांगेल असं हंगेला निताय आणि गौरंगाला मर्सी किती छंद कोण सांगेल असं तुम्ही स्वीट व्हॉइस असं व्हेरी थँकफुल प्रभू. थँक यू फॉर गिव्हिंग अस युअर असोसिएशन प्रभू. हरे थैंक यू कृष्णा फॉर द दंड अपॉर्चुनिटी प्रणाम माता प्रभू. जी. हरे कृष्ण माता जी, हरे दंड कृष्णा प्रणाम. मुखासून शिव का प्रभू सेवा देऊ का तुम्ही फार छंद कोण सांगतात तुम्ही. हरी बोल हरी बोल. हरे थँक सो कृष्णा. मच थैंक यू प्रभू. माता जी, थैंक यू सो मच. हरे कृष्णा प्रभु नित्य चंद कोण हे निताय चैतन्य प्रभु मला एक नमुने हे
कसं म्हणतात एक ನಮೂನೆ ಭಾರಿ ಚಂದ ಫಾಸ್ಟ್ ಫಾಸ್ಟ್ ಸಾಂಗ್ ಪ್ರಭುನವರ ಇಟ್ಲೆ ಜಾಯ್ಫುಲಿ ಸಂಗಿಲ್ಲ ಸರ್ ಸೊ ಆಮೇಲೆ ಭಕ್ತಿ कौन बरेल है भक्ती विनोद ठाकूर माता जी. हा भक्ती विनोद ठाकूर जी anyway ಆಮೇಲೆ ಸೆವೆಂತ್ ಗೋಸ್ವಾಮಿ ಸೊ ತಂದಿ ಇತ್ತು ಚಂದ್ಕೊಂಡ್ ಬರಲ್ಲ ಅನ್ಸ್ಕೊಂಡ್ ಸಂಗ್ರಿ ತಂಗಿಲೆ ಸಣ್ಣ ತುಂಬ ಗೊತ್ತ ಶಿಲ್ಪಕಾರ ಭಕ್ತಿ ಸರಸ್ ಠಾಕೂರ್ ते ಆಮೇಲೆ ಶಿಲಾ ಪ್ರಭುಪಾದಲೆ ಗುರು ತುಂಬ ಪೂರ ಗೊತ್ತ ಸರ್ ಸೊ ಆಮೇಲೆ ಭಕ್ತಿ विनोद ठाकूरजीन आम्ही फुल लाईफ डेडिकेट केलेलं असं लॉर्ड चैतन्य टीचिंग्स तांगेले होली प्लेसेस पुरा फाइंड आउट करूक ते ट्रेजर फाइंड आउट करूक आणि ತಂಗಿಲ್ತೆ एक ಜೀವನ ತಕ್ಕ तांगे मुडीपद वर्ता म्हणता तशी तांगेले सन्नवरे तशींची तांगे मिशन फॉरवर्ड केलेलं असं आणि तुमका ಗೊತ್ತ आम्ही आणि शिलप्रभुपादाने अचीवमेंट तुमका ಗೊತ್ತ असं सो अशी आमगेले परंपरा इस्कॉन आम्ही कनेक्शन दल्ला हे परंपरा तुम्हाला सांगच्याक आमका भारी खुशी जावका अंतू मुख सुनेवका सपनानी हरिनाम घेवका हरे कृष्णा मामाचा चांट करका म्हणून हांव भगत पुराण कोंकणी तर्फेनी रिक्वेस्ट करता हरे कृष्णा आता केलाव एक आता आमगेले हे ऑस्पिशियस मंथ पुरुषोत्तम मंथ चलता असं तसे आम्ही चॅप्टर 15 एक अनेक पटी पठण करूया फर्स्ट चरण केलेलं असं अद्वैत पहिलं वचन कोण केलेलं असं आता आशा हेगडे माताजी करता चॅप्टर 15 रेसिटेशन हरे कृष्ण माताजी वेलकम असतो वेलकम करतो तुमका चांट हरे स्टार्ट कृष्ण करायचं हरे कृष्ण हरे कृष्ण. ओम श्री परम